नमस्कार मंडळी, मी स्वप्नील आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या चॅनल मराठी यात्रीमध्ये। पुणे शहरापासून 30 किलोमीटर अंतरावर असलेले जिथे रांजण खळगे, छोटे धबधबे, नैसर्गिक देखावे आणि कुंडदेवी माता मंदिर यासाठी हे प्रसिद्ध आहे, ती जागा म्हणजे कुंडमळा। चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ। येथे पोहोचण्यासाठी आपण मुंबई पुणे महामार्गावरून तळेगाव दाभाडे या ठिकाणी जाऊन बेगडेवाडी या गावातून कुंडमळा या ठिकाणाला पोहोचू शकता। पुण्यापासून अंदाजे 1 तास पोहोचण्यासाठी लागतो। आपण खासगी वाहनाने, बसने किंवा रेल्वेने या ठिकाणाला पोहोचू शकता। बसने जाणार असाल तर तळेगावला उतरून नंतर कुंडमळाला जाऊ शकता। रेल्वेने जाणार असाल तर बेगडेवाडी रेल्वे स्टेशन वरून सुमारे 2 किलोमीटर अंतरावरती हे ठिकाण आहे। कुंडमळा हे इंद्रायणी नदीवर वसले आहे। हे ठिकाण दिंडोरी व शेलारवाडी या गावाच्या सीमेवर आहे। या ठिकाणाचे विशेष आकर्षण म्हणजे इंद्रायणी नदीने निर्माण केलेले रांजण खळगे। इंद्रायणी नदीच्या प्रवाहात खालच्या खडकांवर कोसळून पाण्यामुळे तयार झालेल्या खोल दऱ्या व रांजण खळगे मोठ्या प्रमाणात कुंडमळा या ठिकाणी तयार झालेले आहेत। परिसर हे खूप निसर्गरम्य आहे। तसे पाहायला गेले तर महाराष्ट्रामध्ये निघोज येथील रांजण खळगे हे जगप्रसिद्ध आहेत। येथील रांजण खळगे यांना सगळेच भेट देतात, परंतु पुण्यापासून अगदी जवळ असलेले कुंडमळा येथील इंद्रायणी नदी निर्मित रांजण खळगे आजही उपेक्षित आहेत, याची खंत आहे। रांजण खळगे म्हणजे जेव्हा नदीला पावसाळ्यात पाण्याचा प्रवाह फार मोठ्या प्रमाणात असतो किंवा नदी ही आपल्यासोबत मोठ्या प्रमाणात गाळ वाहून आणते, तेव्हा त्या पाण्यासोबत नदी अनेक दगडे आणि गोटे देखील आपल्यासोबत आणते। तसेच या नदीच्या पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे नदीमध्ये अनेक भोवरे निर्माण होतात। नदीमध्ये असलेल्या कॉम्पॅक्ट बेसॉल्ट या दगडामुळे नदीमध्ये भोवरे तयार होतात। तेव्हा या भोवऱ्यामध्ये नदीने आपल्यासोबत वाहून आणलेले वाळू, दगड, गोटे हे सगळे गोल गोल फिरून कॉम्पॅक्ट बेसॉल्ट यांच्याशी होणाऱ्या घर्षणामुळे या रांजण खळगे यांची निर्मिती होते। या रांजण खळग्यांच्या निर्मितीत लाखो वर्षे लागतात। जसे जसे दरवर्षी सगळे दगड, गोटे, वाळू इथे येतात, त्यामुळे रांजण खळगे यांच्या आकारांमध्ये वाढ होत जाते आणि ते अधिकाधिक मोठे दिसायला लागतात। हे खळगे अंदाजे 500 मीटर अंतरापर्यंत खोल आहेत। कुंडमळा या ठिकाणी राहण्याची उत्तम सोय तयार होत आहे। जेवणासाठी हॉटेल सुद्धा उपलब्ध होत आहे। मंदिरात आपल्याला पिण्याच्या पाण्याची सोय आहे। या ठिकाणी कोणतीही प्रवेश फी नाही। तसेच पाहायला गेले तर आपण वर्षभरात कधीही या ठिकाणी येऊ शकता, परंतु जर पावसाळ्यात याल तर हे ठिकाणचे वातावरण खूप छान असते। परंतु इथे सुरक्षेच्या बाबतीत आपण स्वतः काही नियम पाळणे गरजेचे आहे।
कारण या ठिकाणी नदीवर एक पूल आहे। हा पूल काही जणांना भीतीदायक वाटतो। या पुलामुळे या ठिकाणचे सौंदर्य वाढले आहे, कारण या पुलावरून नदी, धबधबा, खळगे याचे सुंदर नयनरम्य दृश्य पाहायला मिळते। या ठिकाणी नदीवर एक बांध बांधला आहे। पावसाळ्याच्या दिवसात या बांधावरून पाणी वाहून जात असते। एक प्रकारचा धबधबा निर्माण होतो। या धबधब्यात खेळताना सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे, कारण तो निसरडा आहे। म्हणून नाही तर असे व्हायचे की आपला देह पाण्यात आणि देहातील आत्मा ढगात, कारण मागे काही घटना पर्यटक वाहून गेल्याच्या घडलेल्या आहेत। त्यामुळे आपली सुरक्षा ही आपली जबाबदारी आहे। इथं या निसर्गाचा आनंद घ्या, परंतु अतिउत्साहीपणा हा आपल्या जीवावरती बेतू शकतो, हे सुद्धा लक्षात राहू द्या। कुंडमळापासून जवळच घोराडेश्वर मंदिर व त्याचा डोंगर, बामणडोह, घुमटी विहीर, पाच पांडव मंदिर, दाभाडे सरकारवाडा, इंदोरी किल्ला यासारखी अनेक ठिकाणे आहेत। तर असा होता आजचा व्हिडिओ। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट मध्ये नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा। माझ्या मोटिवेशनसाठी आणि चॅनलच्या सपोर्टसाठी चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।